600 लिटरची ब्लोअरची टाकी. वेल्डिंग झाली एकदम चिर पडली तिथं. एकदम व्यवस्थित पद्धतीने वेल्डिंग झालेली आहे. वेल्डिंग केलेली. शेतकऱ्याच्या कोणाच्या ब्लोअरच्या टाक्या जरी फुटलेल्या असेल तर त्यांना रिप्लेस करायची गरज नाही. त्याची एकदम व्यवस्थित पद्धतीने वेल्डिंग होते आणि कमी खर्चामध्ये होते. छान पद्धतीने वेल्डिंग होणार आहे. कोणाच्या टाक्याचं वेल्डिंग करायचं असेल तर माझा या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. 880161 92 722 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला पाहिजे तशी वेल्डिंग तुम्ही करून घ्या.